गेल्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेने आपल्या वचनांना शहर सुसज्ज करण्याच्या वचनासह इतर वचन दिले होते. यामुळे जनतेने शिवसेनेच्या हाती एक हाती सत्ता दिली. परंतु निवडणुकांआधी दिलेल्या वचननाम्यातील सत्ताधाऱ्यांनी शहराचा विकास न करता स्वतःचा विकास करत वचनपूर्ती न केल्याने मनसेच्या वतीने नगरपालिका कार्यालयासमोर मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ढोल बजाव आंदोलन केले आहे. गेल्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या वचननाम्यात विविध मोठे आश्वासन देण्यात आले होते. यामध्ये शहरातील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा चांगल्या दर्जेदार देण्यात येतील, शिक्षण रोजगार समाजकंटकांपासून संरक्षण, स्वच्छ सुंदर व स्वच्छ शहर ठेवण्यात येईल, तसेच शहरात सार्वजनिक शौचालयाची निर्मिती करण्यात येईल, शहरातील जनतेला नियमित स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात येईल, शहरात पक्के रस्ते व बंदिस्त नालीचे बांधकाम करण्यात येईल, रस्त्यावरील बंद अवस्थेत असलेले पथदिवे व हायमास सुरू करण्यात येईल यासह मोठे मोठे आश्वासन देण्यात आले होते. यामुळे कळमनुरी शहरवासियांनी 15 वर्षांनंतर शिवसेनेला एक हाती सत्ता दिली. यामुळे शहराचा चौफेर विकास होईल अशी आशा सर्वसामान्य जनतेची होती. परंतु सत्तेमध्ये येता सत्ताधाऱ्यांनी शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करीत स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित केल्याने फक्त कागदोपत्री करोडो रुपयांचं काम केले असे भासविले. परंतु शहरात कोणतेही विकासाचे काम दर्जेदार झाल्याचे दिसत नाही. यामुळे मनसेच्या वतीने शिवसेनेच्या फसवणुकीच्या वचननाम्याची पोलखोल करण्यासाठी कळमनुरी नगरपालिका कार्यालयासमोर 4 तास ढोल बजाव आंदोलन करून वचननाम्याची पोलखोल करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू कुटे, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद बांगर, तालुका अध्यक्ष विठ्ठल देशमुख, शहराध्यक्ष सादेक पठाण, सोनू वाडवे, राहुल सावंत, कपिल बलखंडे, सोमनाथ शिंदे, संतोष मोरे, अजय उरेवार, विठ्ठल काकडे, अभिषेक नाईक, संतोष पतंगे, दत्ता मोहरे, रुपेश जोगदंड यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. 5 वर्ष अगोदर ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक लागली होती त्यावेळेस शिवसेनेने एक वचननामा दिला होता की आम्ही हे वचन 5 वर्षात पूर्ण करू, पण आत्तापर्यंत एकही वचन या शिवसेनेवाल्यांनी पूर्ण केले नाही. जसे की एक नियमित पाणी म्हणजे दररोज पाणी नळाला देऊ म्हणून ते सुद्धा पाणी भेटलेलं नाही आमच्या शहराला. त्याच्यानंतर नियमित शहर स्वच्छ करू, शहर आमचं घाणीच्या साम्राज्यात टाकून दिलं या लोकांनी. त्याच्यानंतर नाल्या देऊ, रोड देऊ, नाल्या दिल्या तर निष्कृत दर्जाच्या दिल्या, रोड दिले तर ते काही खराब दिले. आणि त्याच्यानंतर काही काही भाग आज असा आहे की आज तिथं नाली नाही, रोड नाही, कोणतीही सुविधा नाही. आज कळमनुरी शहरातला जो नागरिक आहे तो या त्रासामुळं त्रस्त झालेला आहे आणि आता डोक्यावर मारून घेत आहे की आपण या लोकाला निवडून गेलं आणि एवढी मोठी भूल केली की आज ते लोक पश्चाताप करतात. मुजीब पठाण, MCN News, कळमनुरी.